आता मला असं सांगा, जर एका स्पर्मॅटोगोनियापासून 4 स्पर्मॅटोझोआ तयार होत आहेत किंवा स्पर्म तयार होत आहेत, तर सिंगल प्रायमॉर्डियल सेल पासून किती स्पर्म किंवा स्पर्मॅटोझोआ तयार होतील? मला चॅट बॉक्स मध्ये उत्तर सांगा. ते जर सांगितलं तर मी समजेन तुम्हाला सांगितलेलं मी कळलंय. अजून मी पुढे डिस्क्राईब नाही केलंय, हे मी इंट्रोडक्शन दिले सगळे. सो कळलंय का सगळ्यांना? आणि मला उत्तर सांगा. एकानेच सांगितलं मला, अस्मिताने, बाकीच्याने नाही सांगितलं. बाकीच्याने पण सांगा. जे काय तुम्हाला उत्तर माहिती आहे ते सांगा. चुकलं तर चुकू दे, मला कळेल तुम्हाला कळलंय की नाही ते. नाहीतर मी परत रिपीट करेन. मी तुमच्या उत्तराची वाट बघतोय. तुम्हाला कळलंय का मुळात मी काय सांगितलेलं? तुम्हाला मी सांगितलेलं कळलंय का, की मी परत रिपीट करायचंय? माझा आवाज पोचतोय ना? ओके. बघा, वन्स मोर मिळालाय मला परत. लक्ष द्या इकडे, मी सांगतो. हा येस, तेच परत वन्स मोर मिळालाय, मी परत सांगतो. लक्ष द्या इकडे सगळ्यांनी व्यवस्थित. ही बघा, ही प्रोसेस स्पर्मॅटोजेनेसिस ती इकडे होते. कुठे होते? टेस्टीज मध्ये. टेस्टीज मध्ये कुठल्या पार्ट मध्ये? प्रत्येक सेमिनिफेरस ट्यूब्यूल मध्ये. या प्रत्येक सेमिनिफेरस ट्यूब्यूलचा हा जो काय सिंगल सेल आहे, हा दिसतोय का? एक विचार मार्क काय ते कर्सर ठेवलाय, हा जो काय दिसतोय तुम्हाला एक, हा एक म्हणजे जर्मायनल सेल्स किंवा त्याला प्रायमोडियल सेल असं म्हणतात. हा जो काही दिसतोय त्याला म्हणतात जर्मायनल सेल्स किंवा प्रायमोडियल सेल्स. ओके. हा एक आहे, तसा दुसरा आहे, तसा तिसरा आहे, चौथा आहे, असं ह्या एका प्रायमोडियल सेल मध्ये ती आपण प्रोसेस बघितली, जी आता स्पर्मॅटोजेनेसिसची प्रोसेस होते ती बघितली. ही प्रोसेस सगळ्या सेल्स मध्ये होते, सगळ्या प्रायमोडियल सेल्स मध्ये होते. जे काय आहे जर्मायनल सेल्स आहे ते सगळ्या क्युबॉइडल जर्मायनल एपिथेलियल सेल्स म्हणजे प्रायमोडियल सेल्स मध्ये होते. त्यामुळे एका सेमिनिफेरस ट्यूब्यूल मधनं असंख्य स्पर्म तयार होतात. असं एका सेमिनिफेरस ट्यूब्यूल. तसं दुसरं पण असतं, तसं तिसरं पण असतं. आपण बघितलेलं की 3 ते 4 सेमिनिफेरस ट्यूब्यूल असतात एका लोब्यूल मध्ये. रेटिटेस्टिसची आपण डायग्राम बघितलेली, बरोबर ना? रेटिटेस्टिस मध्ये आपण बघितलेलं की हे बघा, ही सेमिनिफेरस ट्यूब्यूल आहे. ही एका लोब्यूल मध्ये, हा एक लोब्यूल आहे, हा एक सिंगल लोब्यूल आहे. एका सिंगल लोब्यूल मध्ये ही सेमिनिफेरस ट्यूब्यूल आहे. या सेमिनिफेरसचा आपण टीएस घेतला, तो मगाशी तसा दिसतो. तर एका लोब्यूल मध्ये 3 ते 4 सेमिनिफेरस ट्यूब्यूल आहेत. आता हे 3 ते 4 सेमिनिफेरस ट्यूब्यूल काय तयार करणार? स्पर्म तयार करणार, भरपूर प्रमाणात स्पर्म. हे कुठे तयार होणार? एका लोब्यूल मध्ये होणार. असे एका टेस्टिस मध्ये 200 ते 300 लोब्यूल्स आहेत आणि अशा 2 टेस्टिस आहेत. त्यामुळे एका वेळेला
300 मिलियन स्पर्म तयार होतात. ओके, आता ही जी काही एक प्रोसेस जी आहे, जी तुम्हाला मी आता सांगितली की एका जर्मिनल सेल मध्ये होणारी प्रोसेस ज्याला आपण प्रायमोडियल सेल म्हणतो. त्या प्रायमोडियल सेल कशा असतात? दे आर डिप्लॉइड असतात. डिप्लॉइड म्हणजे 2n. 2n म्हणजे त्यामध्ये 46 क्रोमोझोम असतात. या 46 क्रोमोझोम पासून हॅप्लॉइड स्पर्म तयार होतो, म्हणजे 23 क्रोमोझोम्स तयार होतात. 23 क्रोमोझोमचा स्पर्म तयार होतो. ओके, ज्याला आपण हॅप्लॉइड स्पर्म म्हणतो. हा हॅप्लॉइड स्पर्म कसा तयार होतो ते आपण इकडे बघतोय. दॅट इज कॉल्ड एज स्पर्मॅटोजेनेसिस. ही 2 स्टेप मध्ये होते. बघा, ही आहे प्रायमोडियल सेल्स. प्रायमोडियल म्हणजे जर्मिनल सेल्स, जी आपण आता तिकडे तुम्हाला मी दाखवली मार्कर करून ती. ही एक सेल, एका सेल मध्ये काय होतं माहिती का? ऍक्च्युली ह्याच्यामध्ये 3 प्रोसेस होतात. 3 स्टेप मध्ये स्पर्मॅटिड्स तयार होतात. 3 स्टेप मध्ये स्पर्मॅटिड तयार होतात. कोणत्या 3 स्टेप? पहिली आहे ती म्हणजे मल्टिप्लिकेशन. कोणत्या 3 फेज? पहिली फेज आहे मल्टिप्लिकेशन फेज, दुसरी आहे ग्रोथ फेज आणि तिसरी आहे मॅच्युरेशन फेज. ओके, या 3 फेज आहेत. ऍक्च्युली पुस्तकामध्ये ना मॅच्युरेशन फेज इथपर्यंत यायला पाहिजे. मॅच्युरेशन फेज मध्ये स्पर्मिओजेनेसिस पण येतं, पण त्यांनी इकडे लिहिलं नाहीये किंवा पुस्तकात दिलं नाहीये. सो इथपर्यंत जे आहे ना ते फॉर्मेशन ऑफ स्पर्मॅटिड आहे, जे आपण आता बघितलेलं की 2 स्टेप मध्ये होतं. कुठले 2 स्टेप? फॉर्मेशन ऑफ स्पर्मॅटिड्स, ज्या 3 फेजेस आहेत, आणि शेवटची स्पर्मिओजेनेसिस. सो फॉर्मेशन ऑफ स्पर्मॅटिड म्हणजे इथपर्यंतची, आणि फॉर्मेशन ऑफ स्पर्म म्हणजे स्पर्मॅटोझोआ म्हणजे ही स्पर्मॅटिड पासून. तर कसं होतं तर बघा, पहिला जो सेल आहे ना तो प्रायमोडियल सेल आहे, ज्याला आपण जर्म सेल म्हणतो किंवा त्याला क्युबॉइडल जर्मिनल सेल्स म्हणतात. हे डिप्लॉइड असतात, म्हणजे 46 क्रोमोझोम असतात. या प्रायमोडियल सेल मध्ये पहिलं होतं मल्टिप्लिकेशन फेज मध्ये काय होतं तर प्रायमोडियल सेल मध्ये मायटोसिस होतं. तुम्हाला माहितीये मायटोसिस इज ए मल्टिप्लिकेशन डिव्हिजन, ज्याच्यामध्ये क्रोमोझोमचा नंबर तसाच राहतो. तर क्रोमोझोमचा नंबर तसा झाल्यानंतर एका प्रायमोडियल सेल पासून 4 स्पर्मॅटोगोनिया तयार होतात. सिंगल प्रायमोडियल सेल गिव्स 4 स्पर्मॅटोगोनिया. सिंगल primordial cell gives 4 spermatogonia whose number is 46. कारण ती मायटोसिस आहे, मल्टिप्लिकेशन डिव्हिजन आहे. मल्टिप्लिकेशन डिव्हिजन असल्यामुळे क्रोमोझोमचा नंबर तसाच राहिला. म्हणजे इथं जो 46 होता तो सुद्धा इकडे 46 46 46 46 4 स्पर्मॅटोगोनिया तयार झाल्या. या फेजला म्हणतात मल्टिप्लिकेशन फेज. दुसरी जी फेज आहे त्या फेजला म्हणतात ग्रोथ फेज. आता ग्रोथ फेज मध्ये काय होतं तर ग्रोथ फेज मध्ये परत मी सांगतो, ईच स्पर्मॅटोगोनिया, वन्स अगेन आय रिपीट, ईच स्पर्मॅटोगोनिया, प्रत्येक स्पर्मॅटोगोनिया मध्ये ग्रोथ फेज केली जाते. म्हणजे काय? प्रत्येक स्पर्मॅटोगोनिया, ईच स्पर्मॅटोगोनिया increase in size due to accumulation of fluid and form प्रायमरी स्पर्मॅटोसाइट. प्रत्येक स्पर्मॅटोगोनिया ज्याचा नंबर डिप्लॉइड आहे, हा डिप्लॉइड नंबर असलेला प्रत्येक स्पर्मॅटोगोनिया फ्लुइड अॅक्युमुलेट करतं आणि 2ns नंबर तयार असलेला प्रायमरी स्पर्मॅटोगोनियामध्ये त्याचं रूपांतर होतं, म्हणजे कन्व्हर्जन होतं. या फेजला म्हणतात ग्रोथ फेज. ईच स्पर्मॅटोगोनिया increase in size due to accumulation of nutritive fluid from the surrounding and from primary spermatocyte whose number is same, that is called diploid. म्हणजे 46. म्हणजे इकडे पण 40, इकडे सुरुवात झाली 46 नंबर, इथं 46 नंबर आहे, इथं पण 46 आहे, इथं पण 46 आहे, 46 आहे, 46 आहे. म्हणजे 2n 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 2n. प्रत्येकापासून इथं तयार झाला प्रायमरी स्पर्मॅटोसाइट 2n, याच्यापासून तयार झाला 2n, याच्यापासून तयार झाला 2n, याच्यापासून तयार झाला 2n. 4 स्पर्मॅटोगोनिया पासून 4 प्रायमरी स्पर्मॅटोसाइट तयार होणार. पण दाखवायला जागा नसल्यामुळे आपण एकच तिकडे मोठी केली आहे, एकच एक्सप्लेन केलंय. सो तयार झालं प्रायमरी स्पर्मॅटोसाइट्स. या फेजला म्हणतात ग्रोथ फेज. आता पुढची जी फेज आहे ती तिसरी फेज आहे, त्याला मल्टिप्लिकेशन फेज म्हणतात. मल्टिप्लिकेशन फेज 2 मध्ये डिवाइड होते. एक मध्ये होतं मिओसिस 1 आणि नंतर होतं मिओसिस 2. ना तुम्हाला माहिती आहे मिओसिस 1 ही रिडक्शन डिव्हिजन आहे आणि मिओसिस 2 इज अ मल्टिप्लिकेशन डिव्हिजन आहे. म्हणजे मिओसिस 1 मध्ये मिओसिस 1 आणि मिओसिस 2 अशा 2 फेजेस आहेत. मिओसिस मध्ये मिओसिस 1 आणि मिओसिस 2 अशा 2 फेजेस आहेत. मिओसिस 1 म्हणजे रिडक्शन डिव्हिजन, ज्याच्यामध्ये डिप्लॉइड नंबर रिड्यूस टू हॅप्लॉइड,
आणि मिओसिस 2 म्हणजे मायटोसिस आहे. म्हणजे काय होणार, तर तोच नंबर पुढे कॅरी फॉरवर्ड होतो, ज्याला मिओसिस 2 म्हणतात. तर इथे प्रायमरी स्पर्मॅटोसाइट्स मध्ये मिओसिस 1 होतं आणि मिओसिस 1 होऊन 2 सेकंडरी स्पर्मॅटोसाइट्स तयार होतात, ज्याचा नंबर हाफ होतो. इथं प्रायमरी स्पर्मॅटोसाइट 2n आहेत, पण इकडे सेकंडरी स्पर्मॅटोसाइट जे तयार झालेत, 2 सेकंडरी स्पर्मॅटोसाइट्स तयार झालेत, त्यांचा नंबर हाफ झाला. इट रिड्यूस टू half, that is haploid. Diploid primary spermatocytes reduced to haploid. So now we get haploid secondary spermatocytes. Now these haploid secondary spermatocytes again undergo meiosis 2. Now you know that meiosis 2 is mitosis. So if meiosis 2 is mitosis means what? Whatever the spermatids are formed, the number is same. इथं nn number आहे. एका n नंबर पासून, एका n नंबर असलेल्या सेकंडरी स्पर्मॅटोसाइट पासून 2 स्पर्मॅटिड्स तयार झाले, ज्याचा नंबर सेम होता, म्हणजे हॅप्लॉइड होता. दुसऱ्या सेकंडरी स्पर्मॅटोसाइट्स पासून 2 स्पर्मॅटिड्स तयार झाले, ह्याचा नंबर पण काय होता, हॅप्लॉइड होता. आता या स्पर्मॅटिड्स पासून, प्रत्येक स्पर्मॅटिड्स पासून काय तयार होणार, मॅच्युअर्ड स्पर्म तयार होणार किंवा स्पर्मॅटोझोआ तयार होणार, ज्याला स्पर्मिओजेनेसिस म्हणतात. ते काय होतं ते आपण पुढे बघूया. म्हणजे ह्याचा अर्थ मी असं सांगितलं की एका प्रायमरी स्पर्मॅटोसाइट्स पासून 4 स्पर्मॅटोझोआ तयार होतात, बरोबर आहे का. एका प्रायमरी स्पर्मॅटोसाइट्स पासून 4 स्पर्मॅटोझोआ म्हणजे स्पर्म तयार होतात. तर एका सिंगल प्रायमॉडियल सेल पासून किती स्पर्म तयार होतील, हाऊ मेनी स्पर्म्स आर फॉर्म फ्रॉम सिंगल प्रायमॉडियल सेल्स. आता तरी उत्तर सांगा का परत वन्स मोर आहे ते पण सांगा मला. नाउ टेल मी फ्रॉम सिंगल प्रायमॉडियल सेल हाऊ मेनी sperms or spermatozoa are formed. थँक्स बाळानो, कळलं तुम्हाला म्हणजे. पक्का 16 ना, बरोबर ना. ओके ओके गुड, छान. म्हणजे तुम्हाला हे कळलंय. तर आता काय डाऊट आहे का तुम्हाला, डाऊट नसेल आय थिंक सो. आता ही प्रोसेस काय होते बघा. आता मी काय केलं माहितीये का, प्रत्येक फेज ना तुकड्या तुकड्यामध्ये दाखवली आहे. प्रत्येक फेज तुकड्या तुकड्यामध्ये दाखवली, म्हणजे तुम्हाला जास्त क्लिअर होईल. बघा बघा, लक्ष द्या इकडे. Now first phase is multiplication phase. Now what happened in multiplication phase? In multiplication phase, the primordial germ cell, that is 2n of seminiferous tubule, undergoes repeated mitotic division to produce large number of spermatogonia, that is 2n. Each spermatogonium, दोन आहेत म्हणून त्याला स्पर्मॅटोगोनियम म्हणतात. एक आहे म्हणून त्याला स्पर्मॅटोगोनियम म्हणतात. सो each spermatogonium is diploid म्हणजे 2n with 46 क्रोमोझोम. डिप्लॉइड म्हणजे 46 क्रोमोझोम. सी, मी फक्त तुकडा काढलाय बघा. प्रायमॉडियल जर्म सेल 2n, त्याच्यापासून मायटोसिस होऊन 2 पासून 4 स्पर्मॅटोगोनिया तयार झालेत. हे स्पर्मॅटोगोनिया एकाला म्हणतात स्पर्मॅटोगोनियम, चारीना म्हणतात स्पर्मॅटोगोनिया. सो फॉर 4 दे आर कॉल्ड एज स्पर्मॅटोगोनिया, सिंगल वन इज स्पर्मॅटोगोनियम. सो दिस इज मल्टिप्लिकेशन फेज. मी तुकडे तुकडे केले, आता त्याचे डायग्रामचे तुकडा तुकडा करून तुम्हाला एक्सपोज केलाय. सो दिस इज मल्टिप्लिकेशन फेज. सेकंड फेज इज कॉल्ड एज ग्रोथ फेज. ग्रोथ फेज मध्ये काय होणार, some of the spermatogonia stop dividing and grow in size to develop into primary spermatocytes, that is 2n, due to accumulation of fluid accumulation झाल्यामुळे स्पर्मॅटोगोनिया काय झाले, डेव्हलप झाले. कशामध्ये, प्रायमरी स्पर्मॅटोसाइट्स मध्ये. ओके. सो बघा इथं स्पर्मॅटोगोनिया होते. आता वरचा भाग कट केलाय मी, दुसरी फेज दाखवली, ग्रोथ फेज. स्पर्मॅटोगोनिया तयार झाले. आपण एक स्पर्मॅटोगोनियम घेतला. एक स्पर्मॅटोगोनियम मोठा झाला आणि तयार झालं काय, तयार झालं प्रायमरी स्पर्मॅटोसाइट्स, जिकडे नंबर सेम होता. म्हणजे किती होता, 2n होता. सो दिस इज अबाउट ग्रोथ फेज. तिसरी फेज आहे ती मॅच्युरेशन फेज. बघा आता ग्रोथ फेजच्या नंतर झाली, ग्रोथ फेजच्या पुढे होणार सेकंडरी स्पर्मॅटोसाइट. मॅच्युरेशन फेज मध्ये काय होणार, इट इन्व्हॉल्व मियोटिक और रिडक्शन डिव्हिजन. द स्पर्मॅटोसाइट्स, कुठले स्पर्मॅटोसाइट्स, प्रायमरी स्पर्मॅटोसाइट्स, अंडरगो फर्स्ट फेज ऑफ मियोटिक डिव्हिजन, दॅट इज मिओसिस 1. ही मिओसिस 1 आहे. कट झाली माझ्याकडे मिओसिस 1. मिओसिस 1 लीडिंग टू फॉर्मेशन ऑफ 2 हॅप्लॉइड सेल्स. हे 2 हॅप्लॉइड सेल्स तयार झाले. दॅट इज कॉल्ड एज secondary spermatocytes. Now secondary spermatocytes which are with
23 क्रोमोझोम इच. हे किती आहेत? 23 क्रोमोझोम आहेत. सो इथं दोन झाले, मिओसिस 1 आणि मिओसिस 2. मिओसिस 2 म्हणजे मायटोसिस, हे त्याने दिलं नाहीये इकडे. मिओसिस 2 म्हणजे मायटोसिस हे दिलं नाहीये, डायरेक्ट त्यांनी उडी मारली आहे की स्पर्मॅटोसाइट्स पासून प्रायमरी स्पर्मॅटोसाइट डायरेक्ट सेकंडरी स्पर्मॅटोसाइट तयार झालेत. ओके, पण इकडे दोन फेज मध्ये तयार झालेले होते. बघा आपण बघितलेलं होतं अख्ख्या डायग्राम मध्ये की बघा ही मिओसिस 1 आहे, ही मिओसिस 2 आहे. सो दोन फेज मध्ये होतात मॅच्युरेशन फेज, मिओसिस 1 आणि मिओसिस 2. त्यांनी एक्सप्लेनेशन मध्ये दिलं नाहीये. ओके, सो स्पर्मॅटिड जे तयार झाले, सगळे स्पर्मॅटिड तयार झाले, यांचा नंबर किती होता? 23 होता. पण हे इमॅच्युअर स्पर्म आहेत. सो सेकंडरी स्पर्मॅटोसाइट्स अंडरगो सेकंड फेज of meiotic division, that is meiosis 2, to produce 4 haploid spermatids. So these are the 4 haploid spermatids. हे 4 haploid spermatids तयार झालेत. ओके, माझ्याकडनं चुकून वरची फेज कट झाली आहे, मिओसिस 2 आले डायरेक्ट. मिओसिस 1 कट झाली आहे माझ्याकडनं इकडे डायग्राम मध्ये. सो 4 हॅप्लॉइड स्पर्मॅटिड्स तयार झाले. हे हॅप्लॉइड स्पर्मॅटिड्स म्हणजे इमॅच्युअर स्पर्म. आता जी पुढची फेज आहे ना, ती फेज आहे म्हणजे स्पर्मिओजेनेसिस. मग स्पर्मिओजेनेसिस म्हणजे काय? The spermiogenesis is nothing but the spermatids is non-motile and non-functional. ते राउंडेड असतात, गोल असतात, मोटाईल नसतात. मॅच्युअर स्पर्म मोटाईल आहेत. सो द स्पर्मॅटिड इज नॉन मोटाईल अँड नॉन फंक्शनल. दे गेट ट्रान्सफर इन टू फंक्शनल स्पर्मॅटोझोआ बाय द प्रोसेस कॉल्ड ॲज स्पर्मिओजेनेसिस. याला स्पर्मिओजेनेसिस असं म्हणतात. आता हे होत असताना ना, हा जो काही गोल राउंडेड स्पर्मॅटिड्स आहेत, या स्पर्मॅटिड्स मध्ये चेंजेस होतात. काय चेंजेस होतात? तर हा जो स्पर्मॅटिड्स आहे ना, ह्यात काय काय असतं बघा. स्पर्मॅटिड्स मध्ये ना मध्यभागी म्हणजे सेंटरला न्यूक्लियस आहे, त्याच्यानंतर त्याच्या वर सेंट्रिओल असतो, त्याच्यानंतर लायसोसोम असतो, ओके, आणि मायटोकॉन्ड्रिया असतो. एवढे 4 गोष्टी असतात. ड्युरिंग प्रोसेस ऑफ चेंजेस द स्पर्मॅटिड्स रिमेन हेल्ड टू इच अदर अँड टू द सेल्स ऑफ सर्टोली सेल बाय सायटोप्लाझ्मिक ब्रिज. मगाशी सांगितलं ते स्पर्मॅटिड्स अटॅच कोणाला होतात? सेल्स ऑफ सर्टोलीला. द स्पर्म हेड्स रिमेन अटॅच्ड टू द सर्टोली सेल्स अँड देअर टेल्स हँगिंग इन द लुमेन ऑफ द सेमिनिफरस ट्यूब्यूल. कसे चिकटतात? त्यांचं हेड आहे ते सेल्स ऑफ सर्टोलीला अटॅच असतं आणि मागची जी शेपटी आहे ती लुमेन मध्ये फिरत असते, लुमेन मध्ये हलत असते. ती मी डायग्राम मध्ये तुम्हाला दाखवतो पुढे. बघा, नाउ ड्युरिंग स्पर्मिओजेनेसिस. आता स्पर्मिओजेनेसिस मध्ये काय काय चेंज होणार? जो काय स्पर्मॅटिड्स आहे, जो गोल आहे, राउंडेड आहे, नॉन मोटाईल आहे, याच्यामध्ये काय काय चेंजेस होतो बघा. बघा, लेंथ ऑफ द स्पर्मॅटिड इन्क्रीजेस. जो गोल असतो ना, स्पेरिकल असतो, तो इलॉंगेटेड होतो आणि लेंथ त्याची वाढते. नाउ सेंट्रिओल्स, त्याच्यामध्ये सेंट्रिओल्स असतो असं मगाशी तुम्हाला मी सांगितलं. कशामध्ये? स्पर्मॅटिड्स मध्ये. जो सेंट्रिओल असतो तो सेंट्रिओल्स डिवाइड होतो. डिवाइड होऊन दे अरेंज वन अबाव दी अदर. न्यूक्लियसच्या खाली एका खालोखाल येतात आणि दे अरेंज वन अबाव दी अदर ऍज अ प्रायमरी अँड डिस्टिल सेंट्रिओल. ऍज अ प्रायमरी अँड डिस्टिल सेंट्रिओल. नाउ द मायटोकॉन्ड्रिया बिकम स्पायरली कॉइल्ड. ही जी काय प्रायमरी आणि डिस्टिल सेंट्रिओल आहे, या डिस्टिल सेंट्रिओल पण ऍक्सियल फिलामेंट तयार होते आणि ऍक्सियल फिलामेंटला मायटोकॉन्ड्रिया स्पायरली कॉइल्ड होतो. हे जास्त नसेल कळत तर उद्या मी एक डायग्राम टाकून इथे तुम्हाला एक्सप्लेन करीन, जर लोकात शिरत नसेल तर. नाउ an acrosome is formed from the Golgi complex. ओके, आणि acrosome तयार होतो Golgi complex पासून. सो स्पर्मिओजेनेसिस मध्ये काय होणार? तर बघा, हा स्पर्मॅटिड्स आहे. या प्रत्येक स्पर्मॅटिड्स मध्ये काय काय असतं माहिती का? 4 पार्ट असतात. सर्वात सेंटरला असतो न्यूक्लियस. न्यूक्लियसच्या खाली असतं सेंट्रिओल, बरोबर ना? न्यूक्लियसच्या वरच्या बाजूला असतं लायसोसोम आणि सेंट्रिओलच्या डाव्या बाजूला असतं किंवा उजव्या बाजूला असतं मायटोकॉन्ड्रिया. परत एकदा सांगतो, हा स्पर्मॅटिड आहे. स्पर्मॅटिड गोल असतो. स्पर्मॅटिडच्या मधोमध असतं सेंटर ऑफ द स्पर्मॅटिड इज न्यूक्लियस. अबाव द न्यूक्लियस देर इज अ लायसोसोम्स. ओके, नाउ एक मिनिट, इट इज नॉट लायसोसोम, इट इज Golgi body. So Golgi body, okay, above the nucleus there is a Golgi body or Golgi complex. Below the nucleus there is a centriole, and left or right side of the centriole there is a mitochondria.
Now at the time of spermiogenesis, what happened? The spermatids, which is rounded or spherical, they become elongated. त्यांचा आकार लांब होतो. They become elongated. So as they elongated, whatever the centriole is there, that centriole is divided into two parts: primary centriole and distal centriole, or you can write proximal centriole and distal centriole. So they lie one above the other. म्हणजे न्यूक्लियस आहे, न्यूक्लियसच्या खाली प्रॉक्सिमल आहे, त्याच्या खाली डिस्टल सेंट्रिओल, एका खालोखाली असतात. डिस्टल सेंट्रिओल पासून ऍक्सेल फिलामेंट तयार होते, जी स्पर्मच्या मिडल पीस मधनं पास होते. बरोबर. त्याच्यानंतर न्यूक्लियसच्या वर गॉल्जी बॉडी असते, ज्या गॉल्जी बॉडी पासून तयार होतं ऍक्रोसोम. ऍक्रोसोम इज द अपायकल कॅप. आणि मायटोकॉन्ड्रिया ही स्पायरली कॉइल्ड होते ह्याला, कोणाला, तुझ्या ऍक्सेल फिलामेंटला. तर असं मिळून स्पर्मिओजेनेसिसच्या प्रोसेसमध्ये मॅच्युअर स्पर्म तयार होतं. सो दिस इज द प्रोसेस ऑफ स्पर्मिओजेनेसिस अँड दिस इज द एंटायर प्रोसेस ऑफ स्पर्मॅटोजेनेसिस. ओके. सो हे कळलं का तुम्हाला? अंडरस्टूड और एनी कन्फ्युजन? कळले का? काही कन्फ्युजन आहे? Understood or any confusion? Okay. Okay. So now we move. आता काय झालं इकडे माहिती का? मॅच्युअर स्पर्म तयार झाला किंवा स्पर्मॅटोजो झाला. हा डायग्राम परीक्षेला विचारतात. ड्रॉ अ नीट लेबल डायग्राम ऑफ स्पर्मिओजेनेसिस. सो डायग्राम करताना काय महत्वाचं दाखवायचं? पुस्तकात इकडे दाखवलं नाहीये. इकडे काय करायचं माहिती का? हिअर यू हॅव टू राईट 2n सगळीकडे असं दाखवायचं. इथे मात्र दाखवताना प्रायमरी स्पर्मॅटोसाइड, स्पर्मॅटोगोनिया जे दाखवले आहे, बरोबर ना, त्याच्यापेक्षा ह्याचा आकार मोठा दाखवायचा. सो प्रायमरी स्पर्मॅटोसाइड आकाराने मोठा असतो. त्याच्यानंतर इकडे दोन सेकंडरी स्पर्मॅटोसाइड्स येतील, त्याचा आकार ह्याच्यापेक्षा लहान दाखवायचा, याच्यापेक्षा. आणि मग आहे तसं रेग्युलर दाखवायचं. इथे दाखवताना शक्यतो आत किंवा खाली बाजूला इकडे n 2n असं लेबल करा. इथे ना एक ॲरो काढा आणि ॲरो काढून इकडे फेजला फॉर्मेशन ऑफ स्पर्मॅटिड्स आणि याच्या खालच्या फेजला द्या स्पर्मिओजेनेसिस, म्हणजे ते जास्त क्लिअर होईल. इकडे एक ॲरो काढा, असा आडवा हे काढा, लाईन काढा, आणि आडवा लाईन काढून इकडे लिहा फॉर्मेशन ऑफ स्पर्मॅटिड्स आणि इकडे लिहा स्पर्मिओजेनेसिस. सो ही प्रोसेस, ही डायग्राम तुम्हाला विचारतो. आता आपण काय बघणार माहिती का? आता आपण एका स्पर्मचं स्ट्रक्चर बघणार आहोत. सिंगल स्पर्म कसं असतं ते आपण बघणार. दॅट इज कॉल्ड स्ट्रक्चर ऑफ स्पर्म. नाउ वी डिस्कस स्ट्रक्चर ऑफ स्पर्म. एक मिनिट, मी मोठा डायग्राम काढलाय स्पर्मचा. बघा, हा स्पर्मचं स्ट्रक्चर आहे. मगाशी मी तुम्हाला जे काय सांगितलं तो दिसायला गोल होता स्पर्मॅटिड्स. आता स्पर्मॅटिडचं कन्व्हर्जन इलॉंगेटेड स्पर्म मध्ये झालेलं आहे. हे जे काय काढलेलं होतं ना, हा हेड आहे, याच्यामध्ये हा न्यूक्लियस असतो आणि न्यूक्लियसच्या बरोबर खाली हे सेंट्रिओल असतात, जे डिवाइड होऊन दोन तयार झाले बघा, प्रॉक्सिमल आणि डिस्टिल. याच्या बाजूला इकडे मायटोकॉन्ड्रिया असतो. त्या डिस्टिल सेंट्रिओल पासून ऍक्सेल फिलामेंट तयार होते. इकडनं बाहेर येते अशी सगळी, इकडनं बाहेर येऊन इकडनं पूर्ण अशी येऊन, जेव्हा ती टेल मधनं बाहेर येते तेव्हा त्याला एनपीस म्हणतात. हा एनपीस आहे. एनपीस म्हणजे टेलचा सर्वात शेवटचा ऍक्सेल फिलामेंटचा पार्ट. सो हा प्रॉक्सिमल सेंट्रिओल आहे आणि डिस्टल सेंट्रिओल पासून ऍक्सेल फिलामेंट बाहेर येते अशी, बरोबर. आणि या ऍक्सेल फिलामेंटला कॉईल असलेला पार्ट आहे जो दिसतोय तुम्हाला, त्या कॉईल पार्टला म्हणतात मायटोकॉन्ड्रिया, जो इकडे पहिला स्पर्मॅटिड मध्ये होता. गॉल्जी कॉम्प्लेक्स पासून अपायकल कॅप तयार होते, दॅट इज कॉल्ड एज ऍक्रोसोम्स. ओके. सो दिस इज अ मॅच्युअर स्पर्म. मॅच्युअर स्पर्म 3 पार्ट मध्ये डिवाइड होतो. हेड, मधला पार्ट नेक, त्याच्यानंतर हा पार्ट मिडल पीस आणि हा पार्ट सगळा टेल. सो स्पर्म इज डिवाइड इनटू हेड, नेक, मिडल पीस अँड टेल. हा डायग्राम ड्रॉ करायला येतो. हा डायग्राम 2 मार्काला डायग्राम परीक्षेला विचारतात. ड्रॉ अ नीट लेबल डायग्राम ऑफ स्ट्रक्चर ऑफ स्पर्म और डिस्क्राइब स्ट्रक्चर ऑफ स्पर्म. डायग्राम करताना लक्षात करायचं, हा इलॉंगेटेड दाखवायचा, हा फ्लॅटन्ड इलॉंगेटेड स्ट्रक्चर असतो. न्यूक्लियस सर्वात जास्त असलं पाहिजे, बरोबर न्यूक्लियसच्या खाली प्रॉक्सिमल आणि डिस्टल सेंट्रिओल नेक मध्ये आला पाहिजे. नेक हा छोटासा कर्व आहे असा, ओके. आणि नंतर हा मिडल पीस आहे. मिडल पीस पेक्षा टेल मोठी आली पाहिजे. बऱ्याच वेळा डायग्राम करताना दोन्ही सेम दाखवतात मुलं. मिडल पीस थिक दाखवायची आणि छोटी दाखवायची आणि टेल सर्वात लांब दाखवायची.
आणि टेल मधनं बाहेर आलेला पार्ट दाखवायचा, दॅट इज कॉल्ड एंड पीस. आता आपण बघणार आहोत. नाउ द स्ट्रक्चर ऑफ स्पर्म. द मेल गॅमेट or sperms are produced in large number in the seminiferous tubules of the testes by spermatogenesis. By the process of spermatogenesis, the sperms are formed. The sperm is the male gamete. Each sperm is microscopic, elongated, motile, free swimming. Okay, free swimming and haploid cell. प्रत्येक स्पर्म कसा आहे? मायक्रोस्कोपिक आहे, इलॉंगेटेड आहे, मोटाईल आहे, फ्री स्विमिंग आहे आणि हॅप्लॉइड म्हणजे एन नंबर ऑफ क्रोमोझोम आहे. मेजरिंग अबाउट 0.055 mm इन लेंथ और 60 म्यू. त्याची लेंथ किती आहे? 0.055 mm आहे. इट इज डिवायडेड इनटू 3 पार्ट्स. ऍक्च्युअली 4 पार्ट आहेत, पुस्तकात दिले नाहीयेत, पण इथे आपण लेबल केले. डिवाइड इनटू हेड, मिडल पीस, नेक आणि टेल. इथे मी नेक लायला विसरलोय, तुम्ही तिकडे ऍड करा हा. सो इट इज डिवाइड टू हेड, नेक, मिडल पीस अँड टेल. आता आपण यातला हेडचा पार्ट बघूया. बघा, हा हेड आहे, हा नेक आहे, हा मिडल पीस आहे, हा टेल आहे. मी सगळ्याचे स्पेअर पार्ट बाजूला काढून तुम्हाला दाखवलेत. आता हेड पहिला आपण एक्सप्लेन करू. नाउ हेड बघा, मी हेड दाखवला इकडे, फक्त हेड दाखवलाय मोठा करून. नाउ द स्पर्म हेड इज ओव्हल इन शेप अँड कंटेन हॅप्लॉइड न्यूक्लियस. याच्यामध्ये न्यूक्लियस हॅप्लॉइड असतं. अबाव द न्यूक्लियस there is a cap like structure, or you can say the new head is anteriorly capped by acrosome, or you can say above the nucleus there is a cap like structure called as acrosome, form or produced from Golgi body. म्हणजे Golgi body पासून acrosome तयार होतं. हे एमसीक्यू ला विचारतात. the acrosome develop from dash. acrosome कोणापासून तयार होतं? तर Golgi body पासून तयार होतं. Now acrosome contain, this is very important, this acrosome is very important and enzyme is also very important. At the time of fertilization आपल्याला हे enzyme लागणार आहे. So acrosome contain hydrolytic enzyme called as hyaluronidase and proteolytic enzyme. पहिलं hydrolytic enzyme आहे, नेम आहे, hydrolytic enzyme is hyaluronidase and proteolytic enzyme. It dissolve, proto means protein, lytic means breakdown. So proteolytic enzyme like zona lysine and corona penetrating enzyme. Corona penetrating enzyme. See, this is zona lysine. Zona lysine is a corona penetrating enzyme. हा करोना काय प्रकार आहे? हा आताचा करोना नाहीये. हा करोना म्हणजे एग मध्ये असलेला एक लेयर आहे, एगचा मेम्ब्रेन आहे, दॅट इज कॉल्ड एज करोना रेडिएटा. तो करोना रेडिएटा आहे हा. सो त्या करोना रेडिएटाला पेनिट्रेट करण्यासाठी, तिकडनं आत जाण्यासाठी हे एन्झाईम लागतं. त्याचं नाव आहे झोनालायसिन किंवा त्याचं दुसरं नाव आहे ॲक्रोसिन, ACROCIN, ॲक्रोसिन किंवा झोनालायसिन. हा झोनालायसिन करोना रेडिएटाला ब्रेक करतो. इथं नुसतं करोना दिलंय त्यांनी पुस्तकात. त्यांना बिचारांना माहित नव्हतं त्यावेळेला करोना म्हणजे असं असेल ते. सो दिस इज पेनिट्रेटिंग एन्झाईम. सो दिस इज अबाउट हेड. नाउ नेक्स्ट पार्ट वी डिस्कस, दॅट इज नेक. बघा, नेक हा एकदम शॉर्ट पार्ट आहे. See, so this part is called as neck. So it is a short and narrow part. It contains two centriole. One is called proximal centriole. Ha proximal centriole distoy. And second one is distal centriole. Ha distal centriole distoy. So proximal centriole, distal centriole. Proximal centriole play role in first cleavage of zygote. Proximal centriole चा उपयोग आहे क्लीवेज मध्ये. हे क्लीवेज काय प्रकार आहे आपण पुढे बघूया. ज्यावेळेला झायगोट मध्ये डिव्हिजन होते, हे डिव्हिजन झाले की त्याला क्लीवेज म्हणतात. त्या क्लीवेज मध्ये प्रॉक्सिमल सेंट्रिओल लागतं. आणि डिस्टल सेंट्रिओल पासून मी आत्ताच सांगितलं की ऍक्सियल फिलामेंट रन होते. या डिस्टल सेंट्रिओल पासून ऍक्सियल फिलामेंट बाहेर पडते. सो फ्रॉम डिस्टल सेंट्रिओल द ऍक्सियल फिलामेंट स्टार्ट्स. नाउ थर्ड पार्ट इज मिडल पीस. दिस इज द मिडल पीस. हा सगळा मिडल पीस काढलाय मी, आता दाखवलाय मोठा. मिडल पीस मध्ये काय आहे तर सेंट्रल ह्या सगळा दिसतोय तो ऍक्सियल फिलामेंट आहे. आणि ऍक्सियल फिलामेंटला कॉइल्ड झालेला पार्ट आहे. ऍक्सियल फिलामेंट्स बरोबर बघा इकडे डायग्राम मध्ये बघा, ऍक्सियल फिलामेंट अशी असते आणि त्याला कॉइल झालेला पार्ट असतो. दॅट कॉइल्ड पार्ट इज कॉल्ड एज मायटोकॉन्ड्रिया. इट इज स्पायरली कॉइल्ड एरिया असतो आणि विच इज द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ स्पर्म. सो स्पर्मचं ते कॅरेक्टरिस्टिक आहे मिडल पीसचं. सो मिडल पीस इट इज अ सिलेंड्रिकल, शॉर्ट अँड स्लाइटली थिकर दॅन द नेक. नेक पेक्षा थिक आहे. द मिडल पीस इज कॅरेक्टराइज्ड बाय 10 to 14 स्पायरल टर्न ऑफ मायटोकॉन्ड्रिया arranged around the central axial filament. Central axial filament ला
10 ते 14 स्पायरल टर्न असतात मायटोकॉन्ड्रियाचा. त्याला नेबेन करेन असं म्हणतात. NEBEN, नेबेन करेन. हे विचारतात एमसीक्यू मध्ये. हा, that spiral turn is also called as Nebenkerin. Okay, arranged around the central axial filaments. Now the mitochondria absorb fructose. बघा ऍक्च्युली हा स्पर्म ज्या वेळेला समायनल फ्लुइड मध्ये येतो, स्पर्म डक मधनं किंवा वास डिफरन्स मधनं, समायनल फ्लुइड मध्ये आपण बघितलं, समायनल फ्लुइड कंटेन व्हॉट? फ्रुक्टोज, देन प्रोस्टाग्लॅन्डिन, देन फायब्रिनोजन अँड Ca++, कॅल्शियम. त्यातला फ्रुक्टोज आहे, तो फ्रुक्टोज ह्या मायटोकॉन्ड्रियामध्ये एनर्जी स्टोअर करतो आणि एनर्जी प्रोव्हाइड करतो. सो मायटोकॉन्ड्रिया ऍब्सॉर्ब फ्रुक्टोज. हे मायटोकॉन्ड्रिया फ्रुक्टोज ऍब्सॉर्ब करतात समायनल फ्लुइड मधलं. इट इज नॉट सीमेन. समायनल वेसिकल पासून तयार होणाऱ्या फ्लुइडला समायनल फ्लुइड असं म्हणतात. आणि समायनल फ्लुइड, प्रोस्टॅटिक फ्लुइड, कॉर्पस ग्लँडचं फ्लुइड आणि स्पर्म असं एकत्रितरित्या जे इजॅक्युलेट केलं तर त्याला सीमेन म्हणतात. So mitochondria absorb fructose from seminal fluid and produce energy. So this is middle piece. Now last one is tail. Now tail, it is a long cylindral and tapering part containing cytoplasm and fine thread of axial filament. The axial filament arises from distal centriole and travels throughout the length of the tail. आता सांगितलं मी. It is partly surrounded by plasma membrane. The part without plasma membrane is called as end piece. आत्ताच आपण इथं डायग्राम बघितला, बघा मी दाखवतो. बघा, हा सगळा प्लास्मा मेम्ब्रेनने कव्हर केलेला असतो पार्ट. हा सगळा जो पार्ट आहे प्लास्मा मेम्ब्रेनने कव्हर केलेला असतो. आणि प्लास्मा मेम्ब्रेनने कव्हर न केलेला पार्ट आहे त्याला म्हणतात एंड पीस, ज्याच्यावरती प्लास्मा मेम्ब्रेन नाहीये. आता ऍक्च्युली अजून एक पार्ट आहे, हा अर्धा पार्ट असतो ना, हा कव्हर केलेला असतो एका डबल मेम्ब्रेन, त्याला ग्लिया असं म्हणतात. इट इज अ फायबरस मटेरियल दॅट इज कॉल्ड एज ग्लिया. आणि इथं पण सगळा पार्ट परत म्हणजे प्लास्मा मेम्ब्रेनच्या बाहेर सुद्धा एक मेम्ब्रेन असतो, त्याला ग्लिया असं म्हणतात. GLEA, ग्लिया. ओके, इथं पण अर्धा पार्ट ग्लियाचा असतो, इथं पण अर्धा पार्ट ग्लियाचा असतो. So the part surrounded by plasma membrane, the part without plasma membrane is called as end piece. Now the sperm swim of speed of about 1.5 mm to 3 mm per minute. 1.5 mm to 3 mm per minute एवढ्या स्पीडने ते पळतात, मिलीमीटर हा स्पीडने. and sperms are remain viable for, very important, ते जिवंत राहतात 72 तास. They are viable for 72 hours but can fertilize the ovum in first 12 to 14 hours. म्हणजे 72 तास जरी जिवंत स्पर्म असले तरी फक्त पहिल्या 12 ते 14 तासामध्येच त्यांना कॅपॅसिटी असते एक बरोबर फर्टिलाइज करायची. 14 तास उलटून गेल्यानंतर स्पर्म एक बरोबर फर्टिलाइज होऊ शकत नाही. सो इट हॅज ओनली कॅपॅसिटी दॅट इज 12 to 14 hours ओनली. ओके, टू फर्टिलाइज विथ दी एग, विच इज व्हेरी इम्पॉर्टंट. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, हे पुस्तकात नाहीये, हा पाठ पुस्तकात नाहीये. ओके, सो आपण ना आता काय काय बघितलं माहितीये का? आपण मेल रिप्रोड्यूस सिस्टीम बघितली. मेल रिप्रोड्यूस सिस्टीम मध्ये काय काय बघितलं बघा. मेल रिप्रोड्यूस सिस्टीम मध्ये बघितलं आपण, मी रिपीट करतो एकदा म्हणजे डोळ्यासमोर क्लिअर होईल. मेल रिप्रोड्यूस सिस्टीम मध्ये आपण बघितलं टेस्टीज, विच इज अ प्रायमरी ऑर्गन. दुसरा पार्ट बघितला आपण ऍसेसरी डक्ट. ऍसेसरी डक्ट मध्ये कोणकोणतं बघितलं आपण? ऍसेसरी डक्ट मध्ये बघितलं रेटी टेस्टीज, वासा इफरन्शिया, एपिडायडॅमिस, मग वासा डिफरन्शिया जे स्पर्म डक्ट, त्याच्यानंतर इजॅक्युलेटरी डक्ट आणि युरेथ्रा. त्याच्यात तिसरा पार्ट बघितला आपण ऍसेसरी ग्लँड. ऍसेसरी ग्लँड मध्ये आपण बघितलं काय तर समायनल वेसिकल, प्रोस्टेट ग्लँड अँड काउपर्स ग्लँड, ज्याला बल्बो युरेथ्रल ग्लँड म्हणतात. त्याच्यानंतर आपण बघितलं एक्सटर्नल जेनायटिलिया, ज्याच्यामध्ये बघितलं आपण पेनिस आणि
टेस्टीज ज्याच्यामध्ये एन्क्लोज आहेत तो सॅक म्हणजे क्रॉस स्क्रूटम. हे बघत असतानाच आपण टेस्टिसचा हिस्टॉलॉजी, टेस्टिसची हिस्टॉलॉजी बघितली, ज्याच्यामध्ये सेमिनिफेरस ट्यूब्यूल रेटी टेस्टिस म्हणजे काय एक डायग्राम बघितला, ज्या बाजूला हिस्टॉलॉजी ऑफ टेस्टिस बघितली. आता हिस्टॉलॉजी ऑफ टेस्टिस मध्ये आपण स्पर्मॅटोजेनेसिस होतं असं म्हटलं. ते स्पर्मॅटोजेनेसिस म्हणजे काय, ते म्हणजे गमिटोजेनेसिसचा जो पार्ट आहे तो आपण स्पर्मॅटोजेनेसिस बघितला. त्याचा दुसरा जो पार्ट आहे उजेनेसिस, जो गमिटोजेनेसिसचा पार्ट आहे तो आपण फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम मध्ये बघणार आहोत. सो स्पर्मॅटोजेनेसिस बघितल्यावर आपण स्पर्मॅटोजेनेसिसच्या एंडला काय तयार झालं, स्पर्म तयार झाले. आपण बघितलं आता शेवटी स्पर्मचं स्ट्रक्चर. सो इकडे मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम संपली. सो मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम एंड झाली स्पर्म पर्यंत. आता सेम असं फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम बघणार आपण. फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम बघणार, मग आपण स्ट्रक्चर ऑफ एग बघणार, मग एगच्या आत होणारं उजेनेसिसची प्रोसेस बघणार, उजेनेसिसच्या प्रोसेस मधून तयार झालेला एग बघणार. आता काय झालं, मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम मधनं स्पर्म तयार झाले, फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम मधनं एग तयार झाले. आता हे एग एकत्र स्पर्म आणि एकत्र आले की फर्टिलायझेशन प्रोसेस पुढे चालू होणार. सो असे आपण दोन पार्ट बघितले. आता आपण मूव्ह होतोय, टर्न होतोय फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम कडे. नाव मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम मध्ये कोणाला काय डाऊट नसेल ना. मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आता आपण घेतली, सगळ्यांना क्लिअर झालंय का सगळं आतापर्यंतचा पार्ट? हे सगळं एकमेकाला लिंक आहे हा पुढे, म्हणून मी तुम्हाला 3-3, 4-4दा विचारतोय. मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम मधले पॉइंट्स आणि सांगितलेले टॉपिक क्लिअर झाले का सगळ्यांना? तर आपण पुढे जाऊया. ओके ओके ठीक आहे, चला गुड. नाउ वी स्टार्ट विथ फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. नाउ फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम consists of, it is divided into two parts. First part is external genitalia and second part is internal genitalia. आता काय असतं का, जसं आपण मेल मध्ये एक्सटर्नल जेनेटिलिया पेनिस बघितलं, तसं फिमेल मध्ये ना एक्सटर्नल जेनेटिलिया आहे, ज्याच्यामध्ये वजायना येतं, त्याच्यानंतर हे काय ते युरेथ्रल ओपनिंग येतं, युरिनरी ओपनिंग येतं, बरोबर. आणि इंटरनल जेनेटिलिया म्हणजे बॉडीच्या आत ऍब्डॉमिन मध्ये असलेले. एक्सटर्नल जेनेटिलिया म्हणजे बॉडीच्या बाहेर असलेले पार्ट फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचे, दॅट इज कॉल्ड एज एक्सटर्नल जेनेटिलिया. इंटरनल जेनेटिलिया म्हणजे बॉडीच्या आत असलेले, म्हणजे थोडक्यात त्यात एवढेच भाग येतात. युटरस म्हणजे ज्याला आपण मराठीत गर्भाशयाची पिशवी असं म्हणतो किंवा वूम्ब असं म्हणतात. त्यानंतर फेलोपियन ट्यूब ज्याला ओव्हिडक असं म्हणतात. त्याच्यानंतर ओव्हरी आणि शेवटचा पार्ट सर्व्हिक्स जो वजानामध्ये ओपन होतो. तर फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम दोन पार्ट मध्ये डिवाइड केली आहे. पुस्तकामध्ये पण दोन पार्ट मध्ये डिवाइड केली आहे. एक आहे एक्सटर्नल जेनेटिलिया आणि दुसरं आहे इंटरनल जेनेटिलिया. एक्सटर्नल जेनेटिलिया मध्ये ना अजून एक पार्ट आणि इन्क्लूड केलाय, दॅट इज कॉल्ड ब्रेस्ट. ब्रेस्ट का इन्क्लूड केलाय, त्याचं कारण असं आहे, आफ्टर द डिलिव्हरी बेबीचं जे फिडिंग होतं ते ब्रेस्टवरती होतं, आणि हे असल्यामुळे फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचा तो एक पार्ट असल्यामुळे एक्सटर्नल जेनेटिलिया मध्ये ब्रेस्ट घेतलंय. ओके, त्यामुळे एक्सटर्नल जेनेटिलिया मध्ये ब्रेस्ट हा पण एक पार्ट आपल्याला बघायचा आहे. तो एक्सटर्नल जेनेटिलिया मध्ये